आरोग्य विभागाच्या गट क आणि ड च्या परीक्षेमध्ये प्रचंड गोंधळ झाला। अनेक ठिकाणी पेपर फुटल्याच्या घटना घडल्या आणि असं सगळं झालेलं असताना सुद्धा आरोग्य विभाग या परीक्षांचा निकाल लावण्याच्या तयारीत आहे। मात्र हा निकाल लावू नये अशी मागणी हे सगळे विद्यार्थी करतायत। काय नेमकी मागणी आहे, काय तुमचं म्हणणं आहे? आरोग्य विभागाच्या गट क चा पेपर 24 तारखेलाच फुटला होता आणि त्याची रीतसर पोलीस तक्रार पोलीस कमिशन यांच्याकडे करण्यात आली होती। ती तक्रार आता डेक्कन पोलीस स्थानकामध्ये ट्रान्सफर करण्यात आली आहे आणि परवाच्या दिवशी आमचे आणि आम आदमी पार्टीचे जबाब नोंदवण्यात आले आणि आरोग्य विभाग 17 तारखेस निकाल लावणार होता। मला वाटतं एका कोर्ट केसमुळे तो निकाल लागला नाही। तर आमचा आरोग्य विभागाला एकच प्रश्न आहे की जर पोलीस प्रक्रिया सुरू आहे, तपास सुरू आहे, तर तुम्ही निकाल कसा लावू शकता? आधी तुम्ही पोलीस प्रक्रिया संपू द्या। जे कोणी दोषी असतील, ज्यांनी कोणी पेपर फोडले असतील आणि जर समजा सगळ्या महाराष्ट्रात पेपर पसरला असेल तर पेपरचा हा रिझल्ट लागू शकत नाही, पेपर हा रद्द करण्यात यावा। त्यानंतर गट ड चं पण आम्ही तक्रार दिली होती शिवाजीनगर पोलीस स्टेशनला। तर शिवाजीनगर पोलीस स्टेशन असं म्हणतंय की आमचा तपास सुरू आहे। आता 15 ते 20 दिवस झाले आम्हाला तक्रार देऊन, अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही आहे। तर आमची पुणे पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करण्यात यावा आणि दोषींवर गुन्हे दाखल करून त्याचा रिपोर्ट आरोग्य विभागाला सबमिट करण्यात यावा आणि ही पेपर आरोग्य विभागाने रद्द करण्यात यावे। पण त्यापूर्वी जर आरोग्य विभागाने या परीक्षेचा निकाल लावला तर तुमची भूमिका काय असेल? आम्ही नागपूर उच्च न्यायालयात याआधीच याचिका दाखल केलेली आहे। तिथं पण आमची सुनावणीची तारीख लवकरच होणार आहे। त्यानंतर आता दुसरं जे आहे औरंगाबाद खंडपीठ, तिथं पण आम्ही याचिका दाखल केली आहे। दोन्ही ठिकाणाहून आम्ही स्टे घेण्याचा प्रयत्न करतोय। जर समजा आरोग्य विभागाने निकाल लावला तर निकालानंतरही स्टे लागू शकते। तर आमची एकच मागणी आहे टोपे साहेबांना की तुम्ही घाई करू नका, आज ना उद्या हा स्टे लागेलच। काय म्हणणं आहे तुझं? आमची एकच मागणी आहे की गट क आणि ड ह्या दोन्ही परीक्षांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे आणि पेपर फुटलेल्याचं प्रकरण अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आणि त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत। ते दोन्ही परीक्षा रद्द करण्यात येऊन MPSCकडे वर्ग करण्यात यावेत, नंतरच ही परीक्षा घेण्यात यावेत आणि या चौकशी दरम्यान जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी। नॅशनल कंपनीला पुन्हा ब्लॅकलिस्ट करण्यात यावे आणि याच्यावर SIT मार्फत चौकशी व्हावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि याच विरोधात आम्ही आज नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करतोय आणि म्हणजे आरोग्य विभागाने याची निकाल लावण्याची घाई करू नये। तर आरोग्य विभागाचा गट क चा आणि ड चा जो परीक्षेमध्ये गोंधळ झाला, या गोंधळ होऊनही आरोग्य विभाग ही परीक्षेचा निकाल लावण्यासाठी जास्त गडबड करते। त्यासाठी हा निकाल लावू नये, त्यासाठी आरोग्य मंत्री आणि आरोग्य संचालक यांनी मीडियाच्या समोर येऊन जे काही आहे आपलं म्हणणं ते मांडावं, एवढीच आमची MPSC समन्वय समितीची मागणी आहे। खरं बघितलं तर याची जी तक्रार आहे ती स्वतः आरोग्य विभागाने करायला पाहिजे होती पेपर फुटीची। आम्ही त्यांना सगळे पुरावे सबमिट केले होते, तरी त्यांनी तक्रार केली नाही। हे विद्यार्थ्यांचं काम नाही आहे, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करणे, त्यांचा जबाब देणे हे आमचं काम नाही आहे। हे आरोग्य विभागाचं काम होतं। आरोग्य विभागानं आपलं काम हे पूर्ण केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे विद्यार्थी जे आहेत देशोधडीला लागले आहेत। आरोग्य सेवेच्या संचालिका अर्चना पाटील मॅडम आणि राजेश टोपे साहेब यांनी राजीनामा द्यावा। लाखो विद्यार्थ्यांमुळे आपलं नुकसान झालेलं आहे। या परीक्षेचा निकाल लावू नये या मागणीबरोबरच आरोग्य मंत्री आणि आरोग्य विभागाच्या ज्या संचालक आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी जे हे विद्यार्थी करतात। कॅमेरा पर्सन सुशांत राऊतसह अश्विनी सातोडके, TV9 मराठी, पुणे।